इस वर्ष बारिश होने से अच्छी फसल होने की आशा किसानों में जगी थी, लेकिन किसानों के खेत में धान फसल बेल्ट में मावा, तुरदुड़ा और करपा, इन बीमारियों ने अपना कब्जा जमा लिया है, जिससे किसानों की फसल का नुकसान हुआ है। किसानों की इस दयनीय अवस्था की समस्या का समाधान करने की पहल कांग्रेस उपगट नेता विधायक विजय वडेट्टीवार ने की। विविध गाँव के किसान विधायक विजय वडेट्टीवार इनके साथ ही अपनी अवस्था से प्रशासन को रूबरू कराने, अपने खेती के हालात दिखाने धान फसल लेकर जिलाधिकारी कार्यालय पहुंचे और जिलाधिकारी को निवेदन देकर अपनी समस्या से अवगत कराया। इस समय कांग्रेस उपगट नेता विधायक विजय वडेट्टीवार ने किसानों की दयनीय अवस्था को बयां करते हुए जिलाधिकारी ने सर्वे करने और गवर्नमेंट ने उसके आदेश निकालने की बात कही। साथ ही किसानों ने इस समय अपने हालातों को बयां करते हुए कहा कि 5,000-5,000 रुपए लगाकर इस धान फसल पर फवारनी की गई, लेकिन इस बीमारी पर रोक नहीं लगा सके, जिससे इन किसानों का बड़े पैमाने पर नुकसान हुआ है। या संपूर्ण धान उत्पादक क्षेत्रामध्ये जो बेल्ट आहे, विशेष करून धान उत्पादकांचा बेल्ट आहे, त्या परिसरामध्ये अतिवृष्टी झाली, पावसाने वाटलं की यावेळेस पीक चांगलं येईल, पण रोगांचा एवढा प्रादुर्भाव झाला या सगळ्या पिकावर, मावा, तुडतुडा आणि करपा या पिका या रोगांनी अक्षरशः थैमान घातलं। काय झालं, पीक हिरवं दिसते आणि दोन रात्रीतून हा पीक पूर्णतः सुकलेला होऊन जातो। लोंब बाहेर येतात पण दाणे भरत नाही, पूर्णतः त्याच्यामध्ये फोल असतो, अशी संपूर्ण आणि शेतच्या शेत साफ होत आहे। एकदा फवारणी करायला एकेका शेतकऱ्याला 5,000-5,000 रुपये एकराच्या मागे खर्च केलाय, पण तो रोग काही आटोक्यात आलेला नाही आणि संपूर्ण या धान उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे। मागच्या वर्षी कमी पावसाने संपूर्ण वातावरण खराब झालेलं होतं, शेतकरी दुष्काळाला सामोरा गेला होता, आणि या वर्षी मात्र अतिवृष्टीने या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे। पूर्ण धान बेल्टमध्ये प्रचंड अशा प्रकारची संपूर्ण बिमारी या धानावर पसरलेली आहे आणि या रोगामुळे एकराच्या मागे 2 क्विंटल सुद्धा काही काही पिका शेतामध्ये पिकू शकत नाहीत। या परिस्थितीमध्ये तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वे करावे, गव्हर्नमेंटनी त्याचे आदेश काढावेत, म्हणून मुख्यमंत्र्यांच्या नावे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे आम्ही आता पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे, आणि या शेतकऱ्यांचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे, यांच्या वेदना, यांचं दुःख यापर्यंत आला पाहिजे जिल्हा प्रशासनापर्यंत। म्हणून शेतकरी सर्व आपापल्या संपूर्ण शेतामध्ये असलेली वस्तुस्थिती त्या पेंड्या घेऊन इथे आलेले आहेत आणि शेत सरकारने तातडीनं सर्वे करून, तातडीनं इंस्ट्रक्शन देऊन कृषी विभाग आणि रेवणी विभाग यांनी सर्वे करून या संदर्भात शेतकऱ्यांना मदत जे काही घोषणा करायची आहे ती त्वरित केली पाहिजे, नाहीतर यावर्षी शेतकरी जगू शकणार नाही। मागच्या 2 वर्षाचा मार सातत्यानं पडत आला, तिसऱ्या वर्षीचा मार जो आता पडतोय या रोगाच्या माध्यमातून, हा शेतकरी जगवणं म्हणजे फार कठीण जाईल। याचं संपूर्ण वर्ष आणि आयुष्य कसं जगू शकेल या विवंचनेमध्ये हा शेतकरी सापडलेला आहे। विजय भाऊ तुम्ही आता जेव्हा दिलं तेव्हा कलेक्टरनी म्हटलं की आम्ही याचे सर्वे करू, याचा अर्थ सरकारला ही परिस्थितीच माहित नाही, सरकार गंभीर नाहीये? नाही, ह्या संदर्भामध्ये मागच्या 8 दिवसापासून तहसीलदारकडे, तहसील लेवलवर, एसडीओ लेवलवर शेतकरी स्वतः जाऊन निवेदन देत होते। अनेकांनी माझ्याकडे या संदर्भातली माहिती दिल्यानंतर काल स्वतः मी दौरा करून आलो, अनेक गावांमध्ये प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन मी फिरून आलो आणि ह्या सगळ्या परिस्थिती याची ग्रॅव्हिटी मला दिसून आली। प्रशासन म्हणून किंवा सरकार म्हणून एवढा महाभयंकर रोग पसरल्यानंतर त्यांचं लक्ष जाणं आवश्यक होतं, पण सरकारने आणि प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय। आता हे सर्वे करत आहेत आणि सर्वे जर 8-10 दिवसात झाला नाही तर त्या शेतामध्ये काहीच दिसणार नाही। आणि जवळपास आपल्याला सांगतो, चंद्रपूर, गडचिरोली हे 2 जिल्ह्याचं, मी आता भंडारा जिल्ह्यात तर मला परिस्थिती माहित नाही, पण या दोनही जिल्ह्यातील आत्ताच्या स्थितीमध्ये 2,500-2,500,000 हेक्टरवर या पिकाचा, या रोगाचा प्रादुर्भाव पसरलेला आहे, जवळपास 2,500,000 हेक्टरवर, आणि त्या सर्व शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता आहे। म्हणून आम्ही मागणी करायसाठी कलेक्टर ऑफिसकडे आलेलो। या रोगाला मावा तुडतुडा म्हणतो, मावा तुडतुडा रोग हा अतिशय गंभीरपणे अतिवृष्टीमुळे तो तयार झालेला आहे। गेल्या वर्षीचा दुष्काळ पडला आणि त्याच्यानंतर यावर्षी पाऊस पडला ना, लोकांना, शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न होईल पाऊस पडल्यामुळे असं वाटत होता, पण हमखास घालून या रोगानं शेतकऱ्याचे 5,000-5,000 एकरी खर्च करून तो मारला असताही त्याचं अपुरस उत्पन्न होण्याची शक्यता आहे। काही काही तर नसताना भूत झालेलं आहे। आज पाहायचं असेल तर प्रत्येकाच्या शेतामध्ये आज रोग सुद्धा दिसून येतो। आता आम्ही स्वतः शेतीवर जाऊन पाहिल्याच्या नंतर माणसाला निराशा येते, पण आता याला उपाय नाही म्हणून विजू भाऊ काल आले होते, आम्ही त्यांच्या साथ गेली, आम्ही आमचे शेतं जावली आणि शेतं जाऊन आज आम्ही या कलेक्टर साहेबांकडे आम्ही आपली माहिती देत आहोत।